नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीज मध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडणारी लाडकी अशी काजू कतली घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण बघणार आहोत। तर सर्वात अगोदर आपल्याला त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। इथे मी 1 कप काजू घेतलेले आहेत। इथे मी अख्खा काजू वापरलेला आहे। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तुकडा काजू देखील वापरू शकता। अख्ख्या काजूपेक्षा तुकडा काजू थोडासा स्वस्त प्रमाणामध्ये मिळतो। त्याचबरोबर अर्धा कप साखर घेतलेली आहे आणि अर्धा कप पेक्षा अगदी 1 ते 2 चमचे कमी इतपत आपण पाणी घेतलेलं आहे। 2 टेबलस्पून तूप घेतलेला आहे आणि अर्धा छोटा चमचा वेलचीची पूड घेतलेली आहे। सर्व काजू मी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत। आता आपल्याला ह्या काजूची बारीक पावडर करून घ्यायची आहे। तर पावडर करताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपण हे काजूची पावडर करताना आपल्याला मिक्सर फक्त चालू बंद करतच याची पावडर तयार करून घ्यायची आहे। जर का एकसाथ मिक्सर फिरवला तर त्याला मिक्सर गरम होईल आणि पूर्ण काजूला तेल सुटायला सुरुवात होईल। तर ही काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे। तर ही एक महत्त्वाची टिप आहे। आता आपण याची पावडर तयार करून घेऊया। तर इथे मी सर्व काजू मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत। हे बघा, एकदम बारीक पावडर तयार करून घेतलेली आहे। आता आपल्याला ही चाळणीवरती चाळून घ्यायची आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यावर एक चाळणी ठेवून घेतलेली आहे। तर सर्व पावडर आपण त्या चाळणीवरती काढून घेऊया आणि ही व्यवस्थित चाळून घेऊया। आणि यामध्ये जे काही जाडसर आपली पावडर राहील ती पुन्हा आपल्याला मिक्सरमध्ये टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा फिरवून घ्यायची आहे। तर ही मी पुन्हा मिक्सरला फिरवून घेते आणि चाळून घेते। सर्व काजूची पावडर इथे मी चाळणीने व्यवस्थित चाळून घेतलेली आहे। आता आपण ही बाजूला ठेवून घेऊया आणि याची पुढची कृती बघून घेऊया। मी इथे एक ट्रे घेतलेला आहे, तर त्याला मी तुपाने ग्रीस करून घेते, कारण का काजू कतली करताना ना आपल्याला ते कंटिन्यू हलवत राहावं लागतं। त्यामुळे ही पूर्वतयारी आपल्याला करून घ्यायची आहे। आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया। गॅसवरती मी एक कढई गरम करण्यासाठी ठेवून घेतलेली आहे। त्यामध्ये अर्धा कप साखर जी आपण घेतलेली आहे ती, आणि लगेचच आपल्याला यामध्येच पाणी काढून घ्यायचं आहे, जे आपण अर्ध्या कपला थोडंसं कमी घेतलेलं आहे। त्यामध्येच मी लगेचच वेलचीची पावडर सुद्धा टाकून घेते। आता आपल्याला ही साखर फक्त ह्या पाण्यामध्ये विरघळेपर्यंतच उकळवायची आहे। जर का तुम्ही याचा पाक केला तर तुमची काजू कतली ही कडक होऊ शकते। त्यामुळे ही आपली दुसरी टिप आहे आणि अगदी महत्त्वाची आहे। इथे साखर पूर्णपणे पाण्यामध्ये विरघळलेली आहे। आता आपण जी काजूची पावडर तयार करून घेतलेली आहे ती सर्व पावडर आपल्याला यामध्ये काढून घ्यायची आहे आणि चमच्याने एकसारखं हे आपल्याला कंटिन्यू हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटू नये। हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। आपण फक्त साखर पाण्यामध्ये विरघळवून घेतलेली आहे, याचा अजिबात पाक तयार केलेला नाहीये। जर का तुमचा पाक तयार झाला तर तुमची पूर्ण काजू कतली एकदम कडक होऊन जाईल। त्यामुळे हे करताना एकदम सावधानतेने करा। हे बघा, एकसारखं आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। एकसारखं हलवल्याने काय होईल, ही काजूची जी पावडर आहे ती खाली कढईला अजिबात चिकटणार नाही। हे बघा, आपलं मिश्रण आता थोडंसं पातळसर आहे, तर आपल्याला चमच्याने एकसारखं हे असंच हलवून घ्यायचं आहे आणि गॅस अगदी आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे। बारीक गॅसवरतीच आपल्याला हे मिश्रण एकसारखं ढवळून घ्यायचं आहे, जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत। तर व्यवस्थित असं एकजीव करत राहूया। जोपर्यंत हे दाटसर होत नाही तोपर्यंत आपण असंच हलवून घेऊया। आता आपण यामध्ये 1 चमचाभर तूप टाकून घेणार आहोत, जेणेकरून हे मिश्रण लवकर घट्ट होईल आणि तुपाने याला एक मस्त शाईन सुद्धा येते। तर मिक्स करून घेऊया। तुम्ही बघू शकता आपलं काजूचं जे मिश्रण आहे ते घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे। हे बघा, एवढं घट्टसर झालं ना की आणखीन आपल्याला 1 ते 2 मिनिटांसाठी फक्त हे असंच एकसारखं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आणखीन थोडं घट्ट होईल।
हे बघा, इथे आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि एवढंच आपल्याला हे दाटसर ठेवून घ्यायचं आहे। आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि आपल्याला कढई खाली उतरवून घ्यायची आहे आणि कंटिन्यू असं एकसारखं हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं थंड होईल आणि घट्ट सुद्धा होईल। हे बघा, असंच हलवून घेऊया। काजू कतलीचं मिश्रण हे बघा घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे आणि कढईला चिकटायला सुरुवात झालेली आहे। असं व्हायला लागलं की आपल्याला लगेच हे ट्रेवरती काढून घ्यायचं आहे। तर मी काढून घेते। काजू कतलीचं मिश्रण इथे मी ट्रेवरती काढून घेतलेलं आहे। हे आणखीन गरमच आहे, तर आपण असंच हे चमच्याने हलवत 1 ते 2 मिनिटांसाठी हे थंड करून घेणार आहोत। हे बघा, जोपर्यंत आपण याला हात लावू शकत नाही इतपत आपल्याला हे हलकं थंड करून घ्यायचं आहे। अगदीच थंड नाही करायचं। तर असंच एकसारखं चमच्याने मिक्स करून घेऊया, जेणेकरून हे लवकर थंड होईल। इथे मी हाताला तूप लावून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण अजून गरमच आहे। तर मी हे हातानेच असं मिक्स करून घेते, जेणेकरून याला मस्तपैकी एकसारखंपणा येईल, अजिबात क्रॅक जाणार नाही। तर हे आपल्याला असंच हाताने दाबून थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे। हे बघा, या प्रकारे 1 ते 2 मिनिटसाठी आपण हे असंच मिक्स करून घेऊया। इथे आपला गोळा 1 ते 2 मिनिटांसाठी मी मळून घेतलेला आहे आणि ह्या ट्रेला पुन्हा एकदा मी तूप लावून घेतलेला आहे। आता मी हा हाताने हलकासा असा पसरवून घेते आणि इथे मी एक लाटणं घेतलेलं आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे। आता आपण हा लाटण्याने लाटून घेऊया। हे बघा, मस्त लाटलं जातंय। तर चौकोनी आकारामध्ये मी हे लाटून घेते, जेणेकरून आपल्याला मस्त याच्या वड्या पाडता येतील। हे बघा, मिश्रण एवढं आपलं पातळसरच आहे। तर आपल्याला हे व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये असं लाटून घ्यायचं आहे। तर मी व्यवस्थित लाटून घेते। काजू कतलीची जशी जाडी असते ना, तेवढ्याच जाडीचं आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे। हे बघा, काजू कतलीचं मिश्रण इथे मी चौकोनी आकारामध्ये व्यवस्थित लाटून सेट करून घेतलेला आहे। आता मी इथे चांदीचा वर्क घेतलेला आहे, तो हा मी याच्यावरती लावून घेणार आहे। जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही लावा, त्याने तो एकदम सुंदर दिसतो। जर नसेल तर नाही लावला तरी देखील चालू शकतो। आता आपण हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत, त्यानंतरच आपण याला कट करून घेणार आहोत। आता आपलं मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे। तर आता आपण हे डायमंड शेप मध्ये कट करून घेणार आहोत। तर हे बघा, हलक्या हाताने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे। कट करताना तुम्हाला समजतच असेल की आपली काजू कतली किती सॉफ्ट झालेली आहे। हे बघा, या प्रकारे आपण कट करून घेऊया।
तर इथे आपली काजू कतली कट करून झालेली आहे। तर कट करून झाल्यानंतर काढायची घाई अजिबात करायची नाहीये। आपल्याला हे असंच एक 10 ते 15 मिनिटांसाठी ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून ती आणखीन थोडी घट्टसर होईल आणि आपण ह्या वड्या जेव्हा उचलू तेव्हा ती तुटणार नाही। तर त्यासाठी आता आपण हे आणखीन 10 ते 15 मिनिटांसाठी असंच बाजूला ठेवून घेऊया। साधारणतः 10 ते 15 मिनिट झालेले आहेत। आता आपण ही काढून घेऊया। हे बघा इझिली निघतीये। तुम्ही बघू शकता किती मस्त आपली काजू कतली झालेली आहे। याच प्रकारे आपण सर्व काढून घेऊया आणि याची फायनल प्लेटिंग सुद्धा करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपली परफेक्ट काजू कतली बनून तयार झालेली आहे। ही तुम्ही कोणत्याही सणासुदीला किंवा मग आता रक्षाबंधन सुद्धा जवळ आला आहे तर तुमच्या भावाचं तोंड गोड करण्यासाठी तुम्ही ही काजू कतलीची रेसिपी बनवू शकता। अगदी आपण ही रेसिपी बनवताना ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या टिप नीट फॉलो करून बनवल्यास तुमची काजू कतली सुद्धा अशीच मस्त बनेल। आजची रेसिपी आवडली असेल तर यंदाच्या रक्षाबंधनला घरी नक्की ट्राय करा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर जर का नवीन असाल तर पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी। रक्षाबंधनच्या खूप साऱ्या शुभेच्छा।